बघा ह्यो इथं स्कोप लावून बसत आहे, त्याला पण आम्ही देणार आहे हेड शॉट दिलाय. त्याला रिवाईव्ह देताना त्याला पण घालवलं त्याच्यापाशी. आणि तिसरा बंदा त्याला हेल्थ द्यायला जात होता, पण त्याला पण 150चा डॅमेज दिला आणि तो लपला होता आणि तो रिवाईव्ह वाढवून नंतर आम्ही गेलो. परत आम्ही गेलो तसाच तो बाहेर निघाला, त्याला पण घालवलं त्यांच्या पुशीज आणि इकडून आम्हाला मारलं. अरे रे रे. आणि तो जसाच बाहेर आला तसाच तो परत त्याच्या पुशीज गेला आणि कुणी मारलं काय माहिती, त्या पुढच्यानेच मारला आहे. आणि तुम्ही बघू शकता एकच जण बाकी आहे आणि माझा भुया होणार आहे. भुया झाल्याच मी हिरोईक पोचणार आहे. तर भावांनो आता तुम्ही बघू शकता टाकलाय बॉम्ब आणि मी कुंड त्याने आला, आम्ही इकडं आलो तर त्यानं परत टाकला बॉम्ब. नंतर मी इकडं आलो तर त्यानं परत दिसला मला, त्याने लई मोठा डॅमेज दिला होता आणि मी त्याला मारला आणि झाला माझा भुया. तर मला लाईक करा.